तीन थाळीवर एक थाळी फ्रीची दवंडी कोकण फ्युजनवाल्याने पिटवतात. या भरगच्च थाळींचा लाभ घेऊसाठी चेडवांग घेऊन मी दाखल झाले डोंबिवलीच्या कोकण फ्युजन. हॉटेल तर एक नंबर होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय सोम मारून सर्व सेना स्टार्टरवर तुटून पडली. चौथा आलेल्या बारक्यान स्टफ पापलेटचो कोतुळो बाहेर काढला. तर मी गनिमी काव्यान भल्या मोठ्या कोंबड्याची तंगडी नेस्तनाभूत करून टाकली. माझ्या रणरागिणीन तर सुरमईचा कूट अक्का फाडून टाकल्या. शेवटी माझ्या दोन बछड्यांनी सर्व सूत्र हातात घेऊन एक मोहीम फत्ते करून टाकले. एक मोहीम पत्ते होताच महत्वाची मोहीम मी हातात घेतले. तावसर आई साहेबांचो संदेश माका. आई साहेबांका मी महत्वाच्या मोहिमेवरती असल्याची खबर देता तातडीने कडे लोटची धमकी माका मिळाली. आईची धमकी मध्य नजर ठेवून लुसलुशीत भाकरी तोडून सार आणि सुरमईच्या कुटावर तुटून पडले. थोरल्यान खेकडा थाळी तर घेतल्यान पण डेंगो तोडूक काय इलो नाही. अडकत्यान मी करकरावून दिलंय. माझ्या बारक्यान स्पेशल चिकन थाळी तर वायलेन फ्री मिळालेले तसरे थाळी घेऊन मन लावून सिंपले साफ केले. कवग्यात तीन मैत्रिणीं वांगडा येऊन फ्रीवाल्या चौथ्या थाळीवर ताव मारले. तुम्ही पण लवकर यावा. ही ऑफर 28 फेब्रुवारी पर्यंत असा.